मित्रांनो, मराठी रेलटेलवर आपलं स्वागत आहे. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखलं जातं. जर आपल्या भारत देशाचं सेंटरचं शहर म्हणून नागपूरची ओळख आहे. त्याला 0 माइलस्टोन असं म्हणतात. त्यासोबतच रेल्वेच्या बाबतीतही आपलं नागपूर काही मागे नाही आहे बरं का. विदर्भामधील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन हे नागपूर जंक्शन आहे. परंतु आपल्या भारतीय रेल्वेमधील एक अजूबा आपल्याला महाराष्ट्रामध्ये फक्त नागपूर जंक्शनवर पाहायला मिळेल. हा मित्रांनो, मी बोलत आहे नागपूर जंक्शनच्या डायमंड क्रॉसिंगबद्दल. हा मित्रांनो, डायमंड क्रॉसिंग म्हणजे जिथे 2 रेल्वे ट्रॅक्स एकमेकांना कट करून निघून जातात व जिथे डायमंडच्या आकाराचा ट्रॅक स्ट्रक्चर तयार होतो त्याला डायमंड क्रॉसिंग असं म्हणतात. डायमंड क्रॉसिंग हे असं सेंटर असतं जिथे 3 किंवा 4 ठिकाणी किंवा 4 दिशेने रूळ येतात व एकमेकांना काटकोनात किंवा लघुकोनामध्ये कट करतात. आपल्या भारतामध्ये नागपूर, दिल्ली व एर्नाकुलम जंक्शन येथे डायमंड क्रॉसिंग आहेत. परंतु नागपूरची डायमंड क्रॉसिंग ही भारतात सगळ्यात युनिक आणि फेमस आहे. कारण इथे डबल डायमंड क्रॉसिंग आहे, जी की 2 लाईन दुसऱ्या 2 लाईनला काटकोनामध्ये छेद करतात. नागपूरच्या ह्या अनोख्या डबल डायमंड क्रॉसिंगवर मुख्यत्वे 3 लाईन येऊन मिळतात. नंबर 1, पूर्वेकडून गोंदिया हावडा लाईन येते. त्यानंतर उत्तरेकडून न्यू दिल्ली इटारसी लाईन येते. ह्या दोन्हीही लाईन पुढे नागपूर स्टेशनमध्ये प्रवेश करतात आणि पुढे दक्षिणेला जाऊन वर्धा जंक्शनपासून पश्चिम आणि दक्षिण दिशेला जातात. आणि जी चौथी लाईन आहे ती नागपूरच्या गुड्स यार्ड्समध्ये जाते. आता पाहू की ही डायमंड क्रॉसिंग काम कशी करते. त्यासाठी ह्या इमेजला लक्षपूर्वक पहा. इथे नवी दिल्ली आणि हावडावरून येणारी लाईन एकत्र येऊन नागपूर जंक्शनवर जाते, ज्या की मेन लाईन आहेत. आणि ज्या ट्रॅकला कट केलेले आहे, जे की थोड्या उंचीवर आहेत, ते ट्रॅक नागपूरच्या गुड्स यार्ड्समध्ये जातात, ज्याच्यावरून ट्रेन गेली की खालच्या रुळावर व्हीलचे वेअरचे निशाण पडतात आणि अशा प्रकारे इझिली ट्रेन ही तिथून पार होते. त्यामुळे ह्या डायमंड क्रॉसिंगवर भरपूर वेळेस रूळ चेंज करावे लागतात आणि खूप स्लो पास द्यावा लागतो. आणि मित्रांनो, विशेष गोष्ट म्हणजे इथे सर्व इलेक्ट्रिक लाईन आहेत. मग आता ह्या डायमंड क्रॉसिंगवर, ह्या डबल डायमंड क्रॉसिंगवर पेंटोग्राफ कसा काम करतो, तर ह्याचं उत्तर आहे की जेव्हा ट्रेन ह्या डायमंडच्या शेपवर येते तेव्हा तिथे न्यूट्रल सेक्शन असतो आणि पेंटोग्राफ हे थोडे खाली घेतले जातात आणि पुन्हा वापस ते वर करतात. अशा पद्धतीने डबल डायमंड क्रॉसिंग आपल्या महाराष्ट्र राज्यात नागपूर येथे आहे, जी की भारतात एकमेव अशी आहे. आणि आपल्या भारतातील सर्वात मोठी डबल डायमंड क्रॉसिंग ही नागपूर जंक्शन येथे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपण नवीन असताल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.